खरंय काय करणार रे शाळाना बाहेर. काय नाही सर, काय नाही सर. अरे किराणा होता मी. असं शाळाना बाहेर घेतोस वाटतं. शाळाना मधमा घेतोस ना आणि मागणार घेत मग काय करणार तुम्ही. का रे तू रे. काय नाही सर. अरे बट्ट्याला होतात ना आम्ही. त्यामुळे तुमने पप्पालाच फोन लावस मी दोघेच नाव सांगत मी तुमले म्हणजे मुख्य त्या पप्पा लिहिचास तुमले थांबा तुम्ही. नाही ना सर, नाही ना. बट्ट्याला होतात ना आम्ही. खरं ना. हो सर, खरं ना. खरं सांगा ना का लिहिजाव तुमले मुख्य त्या पप्पा. मी सांगा सर खरं. नकाली जेव्हा मग तुझा पप्पा. सांग पटकन. काय नाही सर, आम्हाला बांगडीवर आज बरोबरच ना. भांगडे करतोस का एवढं एवढं शेतात. थांबा तुमले मुख्य त्या पप्पा लिहिजा आता ते लिहिजात द्या तुम्ही.